या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। संपूर्ण राज्यात वटपौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळतोय। महिला वर्गात प्रचंड उत्साह दिसून आला। मात्र कोकणातल्या कुडाळात महिलांप्रमाणे पुरुषही वटपौर्णिमेचं व्रत करतात। जन्मोजन्मी हाच नवरा मिळू दे म्हणून महिला आजच्या दिवशी वडाची पूजा करतात आणि वर मागतात। इथं पुरुषही आपल्या पत्नीसाठी हे व्रत करतात। सिंधुदुर्गात गेल्या 14 वर्षांपासून पुरुषांकडून वटपौर्णिमा साजरी केली जाते। जन्मोजन्मी हीच पत्नी लाभू दे अशी प्रार्थना केली जाते। कुडाळ इथं गेल्या 14 वर्षांपासून न चुकता वटपौर्णिमेला पुरुष मंडळी महिलांप्रमाणे यथासांग विधिवत वडाची पूजा करून वडाला फेऱ्या मारून वटपौर्णिमा साजरी करतात। नेहमीच्या रूढीला छेद देत ही अनोखी वटपौर्णिमा केली जाते। कायमच ही वटपौर्णिमा चर्चेचा विषय ठरतो। हे 14वं वर्ष आहे। 2009 साली आम्ही हे व्रत चालू केलेलं आहे आणि तुम्हालाही माहिती आहे बऱ्याच वर्षापासून आम्ही करतोय। आणि जशा स्त्रिया आपल्या नवऱ्याप्रती असणारं प्रेम आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तसं आपणही सगळ्या पुरुषांकडून तीच भावना, प्रेमाची भावना आहे हे दाखवण्यासाठी आणि आम्ही पण आमच्या पत्नींवर तेवढंच प्रेम करतो आणि त्याही आम्हाला जन्मोजन्मी पत्नी म्हणून हव्या आहेत। हे जसं त्यांच्या व्रताचा असा एक संकल्प असतो तसा आमच्याकडूनही तसाच संकल्प आहे। हे दर्शवण्यासाठी आम्ही गेले कित्येक वर्ष हे व्रत करत आलेलो आहोत आणि अशी आमचा प्रयत्न आहे की ही चळवळ महाराष्ट्र, गुजरात, दक्षिण भारत इथे पण पसरावी, जिथे जिथे हे व्रत केलं जातं तिथे पसरावी असा आमचा प्रयत्न आहे। आणि आमचा ग्रुप मरगत सर आहेत, उमेश गायवणकर असते नाही आहेत पण त्यांच्या वतीनं त्यांचा मुलगा आणि बाकीचे कुटुंबीय आलेले आहेत। तर आम्ही हे दरवर्षी व्रत करतो आणि आमचा जो ग्रुप आहे तो असा चांगला घट्ट ग्रुप झालेला आहे। वेळोवेळी येऊन आम्ही दरवर्षी येऊन हे व्रत करत आलेलो आहोत। तर आमची पण अशी इच्छा आहे, आमच्या देवाकडे आम्ही प्रार्थना करतो की आमच्या पत्नीला, प्रत्येकाच्या पत्नीला दीर्घायुष्य लाभो आणि अनेक वर्षानुवर्षे आम्हाला हीच पत्नी लाभो। आजचा प्रचंड वाढणारा उष्मा याचा विचार करता वृक्षांचं संवर्धन होणं गरजेचं आहे आणि वडाला पूजन करून की त्याच्या संदर्भात जे काही श्रद्धाभाव आहे पर्यावरणाचा तो जोपासण्याचा एक उद्देश या सणामागचा आहे। आणि जर जन्मोजन्मी हाच नवरा आपल्याला मिळावा असं जर एखादी स्त्री म्हणत असेल या व्रताच्या निमित्ताने, तर ज्या त्यागातून पुरुषांचं यश हे उभारलं जातं। असं म्हणतात की स्त्रीच्या त्यागाच्या पायातून पुरुषाच्या यशाची इमारत उभी राहिलेली असते आणि तीच जाणीव ठेवून आपण जर स्त्रिया ह्या आपल्याला ही जी पत्नी आहे ती जन्मोजन्मी आपल्याला मिळाली तर खरंच आपण अधिकाधिक प्रगती करू शकतो ही भावना लक्षात घेऊन 2009 उमेश गाळवणकर मित्रमंडळ आणि डॉक्टर संजय निगुडकर मित्रमंडळ यांनी ठरवलं की आपणही हा श्रद्धाभाव व्यक्त करूया, तिच्याबद्दल आदर व्यक्त करूया आणि यातूनच ही एक नवीन परंपरा या इथे कुडाळ गवदेव इथे आम्ही निर्माण केलेली आहे आणि यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं। कारण आपण म्हणतो की स्वामी गौरवार्थ अमृतम अशी जी म्हणणारी स्त्री आहे तिला एक पुरुषाचा एक शाबासकीची थाप किंवा एक शाबासकीचा शब्द तिला फार मोठं बळ देऊन जातं। त्यानिमित्तानं आपण तिला या आपल्या प्रक्रियेमध्ये, विकास प्रक्रियेमध्ये, प्रगतीमध्ये तिला सामावून घेऊया, तिच्या या एकंदर त्यागाची जाणीव ठेवूया या उद्देशाने हा सण आम्ही या ठिकाणी साजरे करतो। ही प्रथा चांगली आहे, त्यामुळे
याच्यावर नाकं न उलट बसता ह्या सगळ्या प्रवाहामध्ये जे कोणी आहेत स्त्रियांचं योगदान मान्य करतात त्यांनी ही चळवळ पुढे न्यावी. खरंच ही चांगली प्रथा आहे, कारण हे आदिशक्तीचं रूप जी स्त्री आहे तिच्याप्रती श्रद्धाभाव अशा या उपक्रमातून सणातून हा नक्कीच दृढ होऊ शकतो. माझ्या बऱ्याचशा मित्रांना हे पटलेलं आहे, फक्त त्यांना बऱ्याच वेळेला अवघड होतं किंवा त्यांना थोडंसं काहीतरी हे वाटत असेल की असं आपण कसं करावं, पण त्यांना मनातून पटलेलं आहे. त्यांनी बरंचसं आमचं कौतुक पण केलेलं आहे आणि त्यांना आम्ही बोलवत असतो तर ते म्हणतात आम्ही इथे येण्यापूर्वी आमच्या घरीच हे करू, व्रत करू. पण आता मला अशी आशा आहे की यानंतर जसं हे आमचं वाढत जाईल आमचा मित्रपरिवार, तसं तेही आमच्याबरोबर येतील अशी. तुम्ही पण उपवास धरता का या दिवशी? उपवास धरतो, पण आजच्या दिवशी लक्षात राहिलेलं नव्हतं, पण युजली आम्ही पण उपवास धरतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. महाराष्ट्रातलं एकमेव वटसावित्रीचं मंदिर कोकणात, नवसाला पावणारं देवस्थान. काय आहे आख्यायिका? याग याग सयान पूजा वडाची करूया, याग याग सयान पूजा वडाची करूया. पेर धरुनी सुत मानाचं गुंफूया, पेर धरुनी सुत मानाचं गुंफूया. याग याग सयान पूजा वडाची करूया, याग याग सयान पूजा वडाची करूया. वटपौर्णिमा म्हणजे महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय. आज वटपौर्णिमा असल्यानं आपल्याला महिला नटून थटून बाहेर पडलेल्या दिसतात. सावित्रीनं यमाकडून सत्यवानाचे प्राण परत आणले आणि त्यापासून वटपौर्णिमा साजरी केली जाते अशी आख्यायिका सांगितली जाते. आजच्या दिवशी महिला पूजा वडाला फेऱ्या धरून पूजा करतात, मनोभावे पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. मात्र महाराष्ट्रातलं असं एकमेव मंदिर आहे जे सावंतवाडीत आहे, जिथं ही पूजा केली जाते. बहुतेक ठिकाणी वड नसेल तर महिला फांद्या घरात आणून त्याची पूजा करतात. मात्र सावंतवाडीत हे मंदिर जागृत देवस्थान म्हणून मानलं जातं आणि त्याविषयीची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. वटसावित्री महापुरुष देवस्थान अशी याची ओळख आहे आणि या देवस्थानचे अध्यक्ष उमाकांत वारंग आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून या मंदिराचं महात्म्य आपण जाणून घेणार आहोत. तुमचं स्वागत कोकण 7 लाईव्हमध्ये. आणि काय नेमकी आख्यायिका आहे? हे संस्थान काळापासून पूर्वीपासून हे वटसावित्रीचं मंदिर या ठिकाणी आहे आणि अशी याची आख्यायिका आहे की ज्यावेळी प्लेगची साथ आलेली पहिल्यांदाच, त्यावेळी प्लेगच्या साथला इथे ते गाराणा घातल्यानंतर ती प्लेगची साथ नष्ट झाली. त्यामुळे या मंदिराला आणखी महत्त्व आलं आणि त्यानंतर इकडे सगळ्या बायका, आमच्या वाड्यातल्या सगळ्या बायका या ठिकाणी येऊन कायम पूजा करतात.
दर सोमवारी पूजा असते आणि दरवर्षी या ठिकाणी एक नाटक आणि पूजा ही देवीची इकडे केली जाते आणि प्रत्येक महिला त्याच्याबद्दल आदर आहे आणि आपण जो नवस बोलाल तो इकडे पूर्ण केला जातो. म्हणून या देवीला महत्त्व आहे आणि जास्त करून महिला याच्यात जास्त सहभागी करतात. बरीचशी आमची घराणी आहेत, वडावडेकर आहेत, नाईक आहेत, सावंत आहेत, त्याच्यानंतर सावंत आहेत, वारंग आहेत, त्याच्यानंतर मेस्त्री आहेत, गावडे आहेत, अशी बरीचशी सावंत म्हणजे आपल्या वाड्यातली सगळी घराणी याला बसतात आणि चांगल्या प्रकारे त्याची पूजा करतात. हे त्याची महत्त्व आहे आणि आजपर्यंत जे कासकेलवाड्याचं आमचं सगळं टिकून आहे ते ह्या देवीच्यावर आरेकर पण आहे, त्याच्यात आरेकरांचा पण मोठा वाटा असतो यांच्यात. हे सगळी घराणी जी आहेत ना, मी कोणाची जास्त नावं घेत नाही, सगळी सावंत कासकेलवाड्यात जी आमच्या घराणी येतात ना ती सगळी याला बसतात आणि चांगल्या प्रकारे आम्ही कायम करतो. आणि वटसावित्रीचं एक वैशिष्ट्य आहे की आम्ही केलेलं काम आम्हाला कायम चांगल्या रीतीने आम्हाला यश येतं. कारण म्हणून गेली 100 वर्ष आता आमच्या तर मंडळाला 85 वर्ष पूर्ण झाली आणि आम्ही दरवर्षी न चुकता वाड्यातलेच लोक या पूजेविषयी स्वतः नाटक करतात. एकच मंडळ टिकलेलं आहे की स्वतः म्हणजे बाहेरून कोण येत नाही पण स्वतः नाटक करून या ठिकाणी केलं जातं आणि स्वतः कलाकार वाड्यातले आणि ही देवाची देणगी आहे या ठिकाणी केली जाते. त्याप्रमाणे या वटसावित्रीचं हे पुण्य आहे, आम्ही मानतो आणि आम्ही तिला कायमच वंदन करतो आणि मग पुढची कामं करतो. एकमेव महाराष्ट्रातलं हे मंदिर म्हणून ओळखलं जातं वटसावित्रीचं, याविषयी काय सांगा? कारण इथे बाकीच्या ठिकाणी तुम्ही वडाची पूजा करताना बघितलं असाल, पण पूर्वीपासून जी प्रथा आली ती खासकेरवाडीतली ही सगळी महिला मंडळी आहेत ना ती स्वतः वटसावित्रीला इथे तिचं पूजा करतात, त्याच्यात त्यांचं समाधान व्यक्त करतात. म्हणून ह्याला पहिल्यापासून म्हणजे महाराष्ट्रात हे एक वटसावित्रीचं असं एकच देऊळ आहे आणि कुठे मला वाटत नाही असेल असं. म्हणून हे महाराष्ट्राचं एक प्रसिद्ध देवस्थान आहे. फक्त आपण इथे काय करू शकतो की त्याची देवाची स्थापना जिथे आहे त्यामुळे ते बाजूला आमचं मंदिर आहे तिथे आम्ही पूजा बिजा करतो. पण मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे लोक येऊन भाविक सगळे इथे पेशंट जरी आले तरी ह्या मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही, ही त्याची अर्थक्रिया म्हणजे नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखली जाते. प्रसिद्ध आहे. पण आज दिवसभर काय कार्यक्रम या निमित्तानं होणार आहे? महिला खासकेलवाड्यातल्या सगळ्या ज्या महिला आहेत त्या येऊन इथे पूजा करतात आणि त्याच्यात त्यांना आनंद मिळतो. हे कंटिन्यू कार्यक्रम आता संध्याकाळपर्यंत चालू राहील. आपल्यासोबत आणि महिला पण इथं आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया त्यांनी कशा प्रकारे पूजा केली आणि काय मागणं या देवाकडे मागितलं. एकमेकीची ओटी हर्षाने भरूया या देवस्थानविषयी तुम्ही काय सांगा? आम्हाला या देवस्थानाचं पूर्वीपासून खूप हे आहे. आम्ही कुठलाही कार्यक्रम असलो तरी ह्या देवळामध्ये येतो आणि भक्तिभावाने पूजा करतो. काय मागणं मागितलं आज या देवाकडे? पतीला दीर्घायुष्य मिळू दे आणि सर्वांनाच आमच्या वाड्यातले जो लोक आहेत त्यांनासुद्धा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी सदिच्छा व्यक्त करते. तुम्ही काय मागणं मागितलं का? मी देवाजवळ काय पूजा केली आणि आपलं दीर्घायुष्य लाभू दे आपल्या नवऱ्याला आणि सगळ्या लोकांनाही बरं सुख समृद्धी लाभू दे. नवसाला पावणारं म्हणून हे देवस्थान ओळखलं जातं. आपल्याला काही याचे अनुभव आलेत? आम्हाला अनुभव खूप आलेला आहे. आता किती 40-50 वर्षापूर्वी आम्ही हे बघतोय. इथे आम्ही पेशंट जरी इथे कोणी आले तर हिला नमस्कार केला. आम्ही पण कधीच होता नमस्कार हिला केल्याशिवाय कुठे पुढे पाऊल टाकून इथे हे साईडीने आली तर. म्हणजे नव्या कार्याची सुरुवात तुमची या देवाला प्रार्थना करूनच होते. काही पण रात्री नमस बोलतो आम्ही आणि दरवर्षी आम्ही इथे सहकार्य करतो, ओटी वगैरे भरतो आणि आनंदाने साजरा करतो. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात हे जागृत देवस्थान पाहिलं जातं. आता सध्या पूजा सुरू आहे. महिलांची गर्दी सुद्धा आता आपल्याला होताना दिसते. आणखीन काही महिला इथं आहेत. काकी काय सांगाल? पूजा केली? पूजा केली. हो. काय मागणं मागितली? काय नाही, पतींसाठी दीर्घायुष्य लाभो ही प्रार्थना केली. नवसाला पावणाऱ्या देवस्थान म्हणून ओळखलं जातं. तुम्हाला असे काही अनुभव आलेत का, प्रचिती आली का? हो, इथे आल्यानंतर आले. आम्ही गेली 10 वर्ष इथे आहोत. आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून इथे राहायला आलो. सर्वीच्या निमित्तानं असल्यामुळे इथे आहे आणि इथे केव्हाही मी म्हणजे आरोग्य बरं नसेल किंवा काय असेल आम्ही प्रार्थना करतो जे चांगलं होतं. असं काय कधी हे झालेलं नाही. म्हणजे ह्या 10 वर्षात तरी आमच्यावर कोणत्याही प्रकारचं अडचण किंवा विघ्न आलेलं नाही. सगळं आमचं व्यवस्थित आहे, चांगलं आहे. तर अनेक महिलांनी प्रचिती येते या देवाची अशी माहिती दिलेली आहे. आणि जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर म्हणून श्री
श्रीदेवी वटसावित्री महापुरुष या मंदिराची ओळख आहे आणि त्याचबरोबर नवसाला पावणारी देवी म्हणूनही याबद्दल सांगितलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. आज वटपौर्णिमेनिमित्त महिलांमध्ये हा आपल्याला उत्साह इथं पाहायला मिळतोय. एकमेकांना वाण देत, एकमेकांना हळदी कुंकू लावत ही वटपौर्णिमा साजरी करताना आपल्याला इथं महिला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. पूजा वडाची करूया पूजा वडाची. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. वैभववाडी शहरात पाणी पुरवठा होत नाही. सत्ताधाऱ्यांच्या नियोजन शून्य कारभारामुळे नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. पाण्यासाठी वणवण करावी लागते. याला जबाबदार प्रशासन आणि सत्ताधारी आहेत. प्रशासनानं 2 दिवसात उपाययोजना न केल्यास नगरपंचायतीवर घागर मोर्चा काढणार असा इशारा नगरसेवक रणजित तावडे यांनी दिलाय. वैभववाडी शहरातील पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक रणजित तावडे यांनी प्रशासन आणि सत्ताधारी यांच्यावर टीकास्त्र सोडलाय. या टंचाईला सत्ताधारी आणि प्रशासन याला त्यांनी जबाबदार ठरवलंय. या प्रकरणी नगरपंचायतीशी संपर्क साधला असता त्यांचं असं म्हणणं आहे की शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीची पाणी पातळी कमी झाली आहे, त्यामुळे 1 दिवस आड करून पाणी सोडलं जात आहे. वैभव नगरपंचायतीमध्ये सध्या पाणी असून म्हणजे दुष्काळासारखी परिस्थिती झाली आहे. आजच्या घडीला पाणी जवळजवळ पहिल्यांदा दीड महिना तर 1 दिवस अडकून येत होतं, कधी 2 दिवस अडकून येत होतं. आता तर 5 ते 6 दिवसांनी पण पाणी आलं तर आलं. ऑल फिरवले जातात की नाही फिरवलं बघत नाहीत, फक्त पाणी आलं काय म्हणून विचारतात लोकांना. एकाच दुसरी कळशी लोकांना भेटते. लोक रोज इकडून तिकडून पाण्यासाठी धडपड चालली आहे लोकांची. मी जानेवारीपासून यांना सांगतोय की पाण्याचं काहीतरी नगरसेवकांना आपल्या सत्ताधाऱ्यांना सांगतोय की काहीतरी पाण्याचं नियोजन करा, पण त्यांनी कोणत्याही तरी लक्ष देऊन केलेलं नाही. त्यांनी आता जलस्वराज्य चालू केलं आहे, पण त्याचं प्रत्येक ठिकाणी रोज आज लाईट गेली, आज मीटर जळला, कुठे वॉल लिकेज आहेत, कुठे एअर वॉल नाही, हे त्यांची रोजची कारणं चालू झाली आहेत. आज टाकीत पाणी नाही, ही रोजची कारणं चालू झाली आहेत.
त्यांना काय विचारलं गेलं तर उद्या येईल, आज येईल, परवा येईल. आज मी तो म्हणतो वैभववाडीत 5 दिवसाने एकदा पाणी येतं, ते पण आलं तर आलं ते 5 मिनटं येतं, एखाद्याला एक हंडा भेटतो, म्हणजे सोडलं म्हणून सांगायला मोकळे होतात. नगरपंचायतीत जाऊन विचारलं असतं पाण्याचं शिवणं किंवा पवारांना विचारलं असता, जे पाणी बघणारे सांगतात की बाबा असंच आहे, पाणी काल सोडलं होतं म्हणून. जर शहानिशा केली तर त्यांना पण मी सांगतो, सत्ताधाऱ्यांना पण सांगून कंटाळून, नगराध्यक्षांना पण सांगतात, तर हा येईल पाणी म्हणून उत्तरं देतात. कोणालाही त्या पाण्याचं देणं घेणं पडलेलं नाही. फक्त ते विकास कामं म्हणजे त्यांच्या टेंडर केव्हा लागतात आणि टेंडर केव्हा मिळतात याची वाट फक्त बघत बसलेली आहेत. बाकी कोणत्याही पाण्याचा कोणतंही नियोजन त्यांनी केलेलं नाही. किमान मी त्यांना सांगत होतो, ठराविक वार्ड असे आहेत की एक 10 नंबर आहे, 14 नंबर वार्ड आहे, 14 नंबर 16 नंबर असे वार्ड आहेत. त्यामध्ये अक्षरशः पाण्याची हालत बेकार आहेत. लोक रस्त्याने तुम्ही पाहिलं तर तुम्हाला मी फोटो पण देऊ शकतो की रस्त्याने लोक PWD रेस्ट हाऊसपासून गोपाळनगरपर्यंत पाणी डोक्याने घेऊन येतात. मी त्यांना सांगतो किंवा जर असं तरी करा, किमान 1-2 दिवसांनी जर पाणी नसेल तर एखादा टँकर बोलून त्याची काहीतरी व्यवस्था करा. मी त्यांना असं वारंवार शिवणं सांगितलं आहे, उपनगराध्यक्षांना सांगत आहे, नगराध्यक्षांना सांगत आहे, पण ते म्हणतात पाणी आहे तर मी विचारलं सोडत का नाही. तर त्यांचं रोजचं उदाहरण एकच आहे की बाबा पाणी आज येईल, आपला शिपायांना विचारलं तर आज येईल, उद्या येईल, परवा येईल, हे त्यांचे उदाहरण झालं. कमीत कमी 5-5 दिवस तर पाणी येतच नाही. आलं तर येतं पाणी, ते फक्त 2 हंडे 3 हंडे लोकांना पाणी भेटतं आहे. आणि वैभववाडी स्वच्छ आणि समृद्धीसाठी आता बघता तर तुम्ही एक मला वाटतं टॉयलेटचं एक गाडी आणून ठेवली आहे, अग्निशामक दल आणून ठेवलं आहे. त्याच्यासाठी तरी पाणी कुठे आहे? बुगच गाड्या नगरपंचायतीसमोर लावलेल्या आहेत. विकास फक्त असा दिसतोय की म्हणजे काल पाऊस पडला, पावसाची परिस्थिती झाल्याबरोबर चौशीकडे पाणी साचलं होतं. कमीत 7 ते 8 कोटी निधी आला आहे, पण पाण्याचं त्यात कोणतीही त्यांनी तरतूद केलेली नाही. नेमक्या कुठल्या वार्डमध्ये पाण्याची टंचाई आहे, तेथील नागरिक कशा पद्धतीने मग सोय करतायत पाण्याची? वार्ड क्रमांक 1 मध्ये, 3 मध्ये, वार्ड क्रमांक 11 मध्ये, 10 मध्ये, 9 मध्ये पाण्या 16, 14 ह्या वार्डामध्ये अक्षरशः म्हणजे काही बाजारपेठेत एक बोरवेलाची कुठे ना कुठे प्रत्येकाच्या काही ठिकाणी बोरवेल आहे. या ठिकाणी खरोखरच पाण्याची व्यवस्था अजिबात नाही आहे. लोक 500 रुपये टाकी घेऊन आज पाण्याचा उदरनिर्वाह करत आहेत. वारंवार यांना सांगतोय की तुम्ही विकास कामात पाण्याची तरतूद काहीतरी पकडा, पण कोणतीही पकडली जात नाही. वार्ड क्रमांक 16 मध्ये सुद्धा मी त्यांना सांगत होतो की एक पाणी खूप आहे वार्ड क्रमांक 16 मध्ये, पण त्याचं नियोजन नाही आहे. त्याच्यासाठी एक सार्वजनिक विहीर बांधल्या, पण विहीर फक्त अशी ठेवली. गेल्या वर्षी विहिरीला जवळजवळ 16 लाख रुपये खर्च केले आहेत. त्या विहिरीमध्ये पाणी खूप आहे, पण त्याचं नियोजन काही केलेलं नाही. अजून ती विहीर उपसलेली पण नाही किंवा स्वच्छ पण केली नाही, फक्त बांधून ठेवलेली आहे. त्याच्यावरती कोणताही परत विचारलं गेलं साहेबांना तर तसं करून घेतो म्हणून सांगितलं, पण अजून कोणती विहीर उपसा करून स्वच्छ धुतलेली पण नाही. त्यामुळे लोक तिथे पाणी पण पित नाही. त्यानंतर लोक जो विकास केला म्हणून सांगतात, तर त्यांना माझा असा प्रश्न आहे की साधं तुम्ही लोकांची अपेक्षा एकच असते की लाईट, पाणी आणि रस्ते एवढीच अपेक्षा असते, पण तुम्ही पाणी देऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही विकास काय केला असेल ते सत्ताधाऱ्यांनी बघायचं आहे. आणि सत्ताधाऱ्यांना का डोळे ढाकून राहतात तेच आम्हाला काय समजत नाही की पाणी प्रशासनावरती यांचा कोणती वचक नाही आहे. शिपाई सांगतात किंवा नगरपंचायतीमध्ये अधिकारी सांगतात की बाबा पाणी भेटतं आहे, त्यामुळे कोणालाही शहानिशा केला नाही. फोन केला तरी सांगणार बाबा पाणी येईल. आणि लोक मला असं एप्रिल, मे आणि जून 3 महिने लोकांना आज पाणी नाही. आणि 1 दिवस अडकून सोडायचे ते पण बंद झालं. जवळ 5-5 दिवसांनी पाणी येतं. हे रोजची त्यांची नाटकं चालू झालेली आहेत. मी त्यांना वारंवार सांगतोय की बाबा मी विरोधक म्हणून सांगत नाही, एक तुम्हाला म्हटलं नागरिक म्हणून सांगतो की पाणी ही लोकांची मूलभूत गरज आहे, पण तुम्ही ते देऊ शकत नाही. तर खरोखर तुमचा विकास हा निव्वळ भकास करून ठेवला आहे तुम्ही. एक आता विरोधी नगरसेवक म्हणून तुमची आता पुढील भूमिका काय असणार जर नगरपंचायतीने पाणी पुरवठा सुरळीत केला नाही तर? मी नगरपंचायतीने जर पाणी सुरळीत नाही केलं असेल तर मी त्यांना सांगणार की बाबा तुम्हाला मी त्यांना मागच्या वेळी पण सांगतो, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही राजीनामे द्या. नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांना पण सांगत होतो की सरळ तुम्ही राजीनामे दिला तर बरं होईल, कारण तुम्हाला प्रशासनावरती वचक नाही, तुम्हाला प्रशासन ऐकत नाही. कारण जानेवारी महिन्यात मी त्यांना वय दिलं होतं की तुम्ही पाण्याचं नियोजन जानेवारी महिन्यात केलं असाल तर आज पाणी लोकांना 100% पुरलं असतं. आणि आज ते जलस्वराची विहीर चालू करतायत, त्यामुळे जलस्वराची विहीर जानेवारीमध्ये मी त्यांना सांगते चालू करा म्हणून, पण ते अजून कोणती केलेली नाही.
जर या 2 दिवसात त्यांनी पाण्याचं नियोजन नाही केलं तर लोकांना, जनतेला घेऊन मी नगरपंचायतीवरती घागर मोर्चा काढण्याची घागर मोर्चा 100% आम्ही घागर मोर्चा घेऊन तिथे येणार. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे सावंत भोसले यांचा वाढदिवस ऐतिहासिक राजवाड्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व स्तरातील मान्यवरांकडून वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी दैनिक कोकणसाच्या वाढदिवस विशेष पुरवणीचं प्रकाशन राणीसाहेब शुभदादेवी भोसले, युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे सावंत भोसले यांचा वाढदिवस ऐतिहासिक राजवाड्यात केक कापून साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्व स्तरातील मान्यवरांनी त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी दैनिक कोकणसाच्या वाढदिवस विशेष पुरवणीचं प्रकाशन राणीसाहेब शुभदादेवी भोसले, युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. या पुरवणुकीचं विशेष कौतुक राजघराण्याकडून करण्यात आलंय. या प्रसंगी राणीसाहेब शुभदादेवी भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, LM सावंत, प्राचार्य डॉक्टर DL भारमल, सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य, श्री पंचम खेमराज महाविद्यालय, पंचम खेमराज विधी महाविद्यालय, मदर क्वीन्स इंग्लिश मीडियम स्कूल, हर हायनेस राजमाता सत्वशिला देवी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, कर्मचारी वृंद आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री पंचम खेमराज महाविद्यालय सावंतवाडी 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून स्वायत्त महाविद्यालय म्हणून ओळखलं जाणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे पहिलं स्वायत्त महाविद्यालय ठरणार आहे. यामध्ये मुंबई विद्यापीठाच्या अभ्यासक्रमांमध्ये परिसरातील गरजेनुसार 20% पर्यंत बदल केले जाणार आहे. त्याचबरोबर परीक्षा पद्धतींमध्ये देखील बदल केले जाऊ शकतो. यासाठी स्वायत्त महाविद्यालयांच्या माध्यमातून आसपासच्या परिसरासाठी आणि जिल्ह्यांसाठी आवश्यक असलेले विषय हे अभ्यासक्रमामध्ये घेतले जाऊ शकतात. कौशल्यावर आधारित अभ्यासक्रम सुरू केले जातील. परीक्षेचे निकाल हे वेळेवर लागतील आणि विद्यार्थ्यांचा उच्च शिक्षणाच्या प्रवेश प्रक्रियेसाठी फायदा होईल. मुंबई विद्यापीठांमध्ये 36 महाविद्यालय ही स्वायत्त दर्जा प्राप्त झालेली आहे. यामध्ये महाराष्ट्रात पहिल्या 100 महाविद्यालयांमध्ये SPKचा सहभाग झालाय. त्याचबरोबर मुंबई विद्यापीठांमध्ये पहिल्या 40 महाविद्यालयांमध्ये श्री पंचम खेमराज महाविद्यालयास हा दर्जा प्राप्त झालाय. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, नोकरीच्या संधी उपलब्ध होणं, सर्टिफिकेट कोर्सेस आणि अनुभवावर आधारित शिक्षण या माध्यमातून विद्यार्थ्यांना यामध्ये संधी प्राप्त होईल. आपल्या परिसराला जिल्ह्याला म्हणजे पहिल्यांदा आपल्याला आपल्या महाविद्यालयाचं की आपण सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळ चालवतोय. तहसील अध्यक्ष आहे, पंचम खेमराज महाविद्यालयात चालवतोय आणि त्या निमित्ताने आम्हाला UGCच्या तर्फे या कॉलेजसाठी ॲटॉनॉमसी मिळून दिलेले. याकडून हा पहिला आपल्या जिल्ह्यात कॉलेज होणार ॲटॉनॉमसीचं त्याच्यामध्ये राहण्यात येणार. त्या निमित्ताने आपल्याकडे प्रेसमध्ये म्हणजे प्रेस आपण बातमी पाहिलं देण्याच्या सूचना म्हणजे लोकांना सगळ्यांना नागरिकांना कळेल की असं घडले आणि पुढं कारवाईमध्ये त्याचा अभ्यासामध्ये अकॅडमिक त्यांचे मुलांचं
साधारण व्हायचं होऊ शकेल. हे ॲडिशनल सब्जेक्ट्स पण घेऊ शकतील आम्ही त्यामध्ये. आणि काय जे युनिव्हर्सिटीमध्ये आम्ही म्हणजे दाबलं वगैरे असेल थोडं त्याच्यामध्ये आपल्याला 20% 10% आपल्याला बाहेर पडतो आणि आपल्या मर्जीचं पण थोडं विषय घेऊ शकतो त्याच्यामध्ये. आणि तो कसं उद्या मुलांना पण ॲज स्किल्ड नुसतं BSc डिग्री घेऊन कधी काय होते BSc BCom मोकळ्या तशा मिळतच नाही. मग त्याला MA करायला लागते, पुढं जायलाच लागते, MBA करायला लागतं. त्याच्यामुळे थोडं आणि त्यांचं इम्प्रूव्हमेंट बेस्ट सब्जेक्ट असलं तो प्रॅक्टिकल सब्जेक्ट असेल करणारा त्या विषयामध्ये मी तो डायरेक्टली काहीतरी स्वतः पण धंदा करू एंटरप्रेन्योरशिपचा धंदा करू शकतो. महाविद्यालयाला स्वायत्त दर्जा प्राप्त झाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष राजेसाहेब श्रीमंत खेमसावंत भोसले, कार्याध्यक्ष शुभदा देवी खेमसावंत भोसले, कार्यकारी विश्वस्त युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, संस्थेचे पदाधिकारी यामध्ये संचालक प्राध्यापक TD देसाई, सहसंचालक ॲडव्होकेट शामराव सावंत, सदस्य डॉक्टर सतीश सावंत, जयप्रकाश सावंत यांच्या प्रयत्नांमुळे आणि मार्गदर्शनामुळे महाविद्यालयाला स्वायत्त दर्जा प्राप्त झाला. महाविद्यालयाला स्वायत्त दर्जा प्राप्त झाल्यामुळे विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रांमध्ये संधी उपलब्ध होणार आहे असं प्राचार्य डॉक्टर DL भारमल यांनी सांगितलंय. आणि मोठ्या शब्दामध्ये स्वायत्त महाविद्यालय म्हणजे काय, मोठ्या शब्दामध्ये स्वायत्त महाविद्यालय हे महाराष्ट्रामध्ये 4,500 कॉलेजेस आहेत. 4,500 कॉलेजेसपैकी फक्त 100 कॉलेजेस साधारणपणे स्वायत्त महाविद्यालय आहेत. एखादं कॉलेज स्वायत्त महाविद्यालय आहे. आता आपलं कॉलेज कालच आम्हाला आलं की SPA कॉलेज काय झालेलं आहे, स्वायत्त अटॉनॉमस कॉलेज झालेलं आहे. त्याच्यानंतर देवरूपचं एक कॉलेज आहे, रत्नागिरी कॉलेज गावाला केलेलं आहे अटॉनॉमी. कदाचित त्याच्यामध्ये तिसरे किंवा 4थं कॉलेज यांच्या म्हणजे स्वायत्त महाविद्यालय असणार आहे. ते पाठीचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे की हे सगळं त्याचं ॲप्लिकेशन वगैरे सगळं मुंबई विद्यापीठाचे सर्टिफिकेट्स बाकीचं काय प्रॉब्लेम नाही, सगळं अभ्यासक्रम मुंबई विद्यापीठाचा. फक्त या जिल्ह्याची काय गरज आहे, केंद्र शासनानं काय केलं, राज्य शासनाने केंद्र शासनानं या जिल्ह्याची गरज काय आहे हे सावंतवाडी तालुक्यामध्ये कॉलेज साहेबांनी काढतात. त्याची गरज होती आणि त्याच्यानंतर हा जो काही विस्तार झालेला आहे, जे काही ग्रॅज्युएट झालेले आहेत जुने, हे सगळे या परीमधून झालेले आहेत. तशाच प्रकारचं काय आहे की या जिल्ह्याची गरज ओळखून जे काय अभ्यासक्रम फॉर एक्झाम्पल आपल्याला आज जाऊनला पण आपलं पत्र मिळत नाही आहे, मागाच्या याच्यामध्ये पण आपल्याला चर्चा येत नाही आहे. त्याच्यानंतर सायबर सिक्युरिटीसारखे जे ॲडव्हान्स टॉपिक्स आहेत, क्लाउड मॅनेजमेंटचा एक टॉपिक्स आहेत, असे हायड्रोपोनिक्सचा एक टॉपिक आहे, असे अनेक टॉपिक्सवरती जे विद्यापीठामध्ये देऊ शकत नाही ते आम्ही काय करू शकतो, आता इथे विद्यापीठांना देऊ शकतो. कौशल्याच्या आधारावरती स्किल बेस्ड कौशल्याच्या आधारावरती जे नवीन नवीन अभ्यासक्रम होतील ते संस्थेच्या परवानगीनं आणि विद्यापीठाच्या मान्यतेनं ही विद्यार्थी सगळे हे सुरू होते. हे साधी त्याची डेफिनेशन आपल्या संयुक्त महाविद्यालयाची घेतलेली आहे. आता याच्यामध्ये काय की उदाहरणार्थ आपल्याकडे इतिहास विषय नाही आहे, इतिहास विषय आपल्या कॉलेजला नाही आहे, तर इतिहास विषय आपण इथं काढू शकतो. पॉलिटिकल सायन्स आपण विषय नाही आहे तर आपण काढू शकतो. त्यामध्ये MA मराठीची मुलं बरीच आपल्याला विचारायला इकडे येतात, आपल्याला MA मराठी नाही आहे पण आपण इथं काढू शकतो. थोडक्यात काय की इथल्या मुलांच्या गरजा इथंच भागतील हे संस्थेनं बघितलं आणि म्हणून ही ऑटोनॉमी आपल्यासाठी काय स्वायत्त संस्था जी काय आहे ही कन्सेप्ट जो आहे तो आपल्यासाठी हा महत्त्वाचा आहे. त्यामुळं ज्या जे काही पूर्णपणे जिल्हा जो आहे त्या जिल्ह्याच्या गरजा शैक्षणिक गरजा भागवण्याचं काम ही स्वायत्त संस्था आणि स्वायत्त महाविद्यालय निश्चितपणे करते. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा.
शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं पाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवलीच्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली ही इतर शाळांपेक्षा विशेष आहे, कारण इथं सर्व विद्यार्थी शालेय अभ्यासक्रमांव्यतिरिक्त विविध कलागुणांमध्ये पारंगत असल्याचं ते म्हणाले. बाल शिवाजी इंग्लिश स्कूल जी आहे कणकवली, तिचा रिझल्ट अत्यंत आश्चर्यकारक आलेला आहे आणि सगळ्या तर पास झालीच आहेत, 100% निकाल आहेच, पण मार्क्स सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्यांनी एवढे चांगले घेतलेले आहेत की मी त्या शाळेचं अभिनंदन करतो. ही शाळा विशेष आहे म्हणजे मी बघितलेल्या शाळामध्ये, कारण प्रत्येक विद्यार्थी कराटे किंवा टायकेंडू हा कंपल्सरी शिकतोच. त्याशिवाय संस्कृतीच्या मध्ये भाग घेतात कार्यक्रमामध्ये, पण एक वाद्य तर एक गाणं किंवा वाद्य एक संगीत प्रत्येक विद्यार्थ्याला येतं. संस्कृत हा तिसरा विषय, हा अदृश्य झालेला विषय आहे, पण ह्या शाळेत प्रत्येक विद्यार्थ्याला संस्कृत येतं. अशी ही शाळा अत्यंत कठीण परिस्थितीत सुरू करण्यात आली होती आणि हे 350 वर्ष शिवराज्याभिषेकाचं असताना बाल शिवाजी या शाळेला विशेष महत्त्व येतं, कारण छत्रपतीचे लहानपणापासून ते त्यांचे पराक्रम, स्वराज्य स्थापना आणि नंतर त्यांच्या शिवाजी महाराजांनंतर युद्धतंत्र जे त्यांनी शिकवलं, ते तंत्र वापरून ताराराणी सुद्धा लढल्या आणि औरंगजेबला या महाराष्ट्रातच गाडलं. हे महत्त्वाचं काम बाल शिवाजी शाळा ही सगळीकडे प्रसार करणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. समाजसेवा हायस्कूल कोलझरचा विद्यार्थी जयेश मनोज कुमार देसाई यानं 91.60% गुण मिळवून तो प्रशालेत प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झालाय. याबद्दल त्याचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. समाजसेवा मंडळ कोलझरचे सचिव अरविंद उर्फ राजन देसाई आणि उद्योजक सूर्यकांत गवस यांनी जयेश कुटुंबियांच्या घरी जाऊन विशेष अभिनंदन केलंय. यावेळी त्यांच्या समवेत समाजसेवा मंडळाचे सदस्य देवेंद्र देसाई, पोलीस पाटील सुदेश देसाई, तळकट सरपंच सुरेंद्र सावंत, ग्रामपंचायत सदस्य रोहन देसाई, साबाजी सावंत, शामराव देसाई, दर्शन सावंत आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कोलझर सारख्या ग्रामीण भागातून कोणत्याही मोठ्या क्लासेसशिवाय 91.60% गुण मिळवून आपलं टॅलेंट अधोरेखित केलंय. तर उद्योजक सूर्यकांत गवस तथा सरपंच सुजल गवस यांचा मुलगा सुयश गवस यानंही 10वीत 86% गुण मिळवल्याबद्दल जयेश यांचे वडील मनोज कुमार, श्रीदेवी माऊलीच्या कृपेनं कैलासवासी आजोबा साजूराव देसाई आणि आजी तिलोत्तमा तसेच काका कैलासवासी GA देसाई यांच्या आशीर्वादानं, शाळेतील सर्व शिक्षक यांच्या मार्गदर्शनानं आणि घरातील आई वडील, काका काकी यांच्या सहकार्यानं आपणास यश प्राप्त झाल्याचं जयेशनं सांगितलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट डिजिटल शिक्षण प्रणाली सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. राज्यभर वटपौर्णिमा उत्साहात साजरी झाली. कोकणातही वटपौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळाला. साज शृंगार करत महिलांनी वडाला फेरा धरत पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे पूजा केली. हळदी कुंकू लावत फळांचं एकमेकींना वाण देण्यात आलं. दरवर्षी वटपौर्णिमेला पावसाच्या सरी बरसतात. यंदा मात्र कडक ऊन पाहायला मिळालं. पाहुयात कोकणातल्या वटपौर्णिमेचा उत्साह. याग याग सयान पूजा वडाची करूया. याग याग सयान पूजा वडाची करूया. फेर धरुनी सुत मानाचं गुंफूया. फेर धरुनी सुत मानाचं गुंफूया. याग याग सयान पूजा वडाची करूया. याग याग सयान पूजा वडाची करूया. सत्य सावित्रीने केली वट वृक्षाची पूजा. जन्मोजन्मी हा मिळावा भरतार पती राजा. सत्य सावित्रीने केली वट वृक्षाची पूजा. जन्मोजन्मी हा मिळावा भरतार पती राजा. हळदी कुंकवाचले न भाग्याचं मागूया. हळदी कुंकवाचले न भाग्याचं मागूया. याग याग सयान पूजा वडाची करूया. याग याग सयान पूजा वडाची करूया. जशी मायेची सावली लाभली ग सावित्रीला. साता जन्माचा सोबती तसा लाभू दे ग मला.
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. कोकणात वटपौर्णिमेचा उत्साह. श्री पंचम खेमराज महाविद्यालयाला स्वायत्त दर्जा प्राप्त. आणि संजय राऊत थुंकले, शिवसैनिकांचं जोडो मारून आंदोलन. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.